नमस्कार, हांव सागर आरोलकर देवस्थानाचं कार्यकारी मंडळ हाचे वतीन हांव सगळ्या भाविकांचे ह्या देवस्थानात 63वा महाशिवरात्री उत्सव आम्ही मोठ्या थाटान साजरा करतात। आज सकाळी 6 वाजून त्या देवस्थानाचे लघुरुद्र अभिषेक हे सगळे कार्य झाले। आता भाविक दर्शनाक येत आसा आणि हो आमच्या शिवरात्रीचो उत्सव आजच्यान 5 दिवस ह्या स्थळार आम्ही साजरो करतले। तेन्ना सगळ्या भाविकांक मागता की आज फाल्यां परवा असे 5 दिवस ह्या देवस्थानात येवचे आणि ह्या उत्सवाचो लाभ घेवचो। शिवरात्र उत्सव साजरो करताना जे सध्या कोविड-19 ह्याच्या बद्दल जी सरकार मार्फत जे आमकां ज्यो गायडलायन्स आहा त्यो आमी सगळ्यो पाळयतात।